मुंबईत सेल्फ कोविड टेस्टिंगद्वारे चाचणी करून घेणाऱ्यांची संख्या आता हळूहळू वाढते आहे, त्यामुळे पॉझिटिव्ह येणाऱ्या रुग्णांचं काय? रुग्ण पॉझिटिव्ह आल्यानंतरची माहिती प्रशासनाला मिळते का? असे असंख्य प्रश्न यानिमित्तानं उपस्थित होत आहेत, पाहूयात. कोरोनाचे रुग्ण वाढू लागले आणि तपासणी केंद्रांवर गर्दी सुरू झाली आणि कोरोना चाचणीचा नवा पर्याय आला, तो म्हणजे सेल्फ कोविड टेस्ट किट. अडचणीच्या वेळी हे किट वापरणं अपेक्षित होतं, पण नेमकं उलट होताना दिसतंय. मुंबईमध्ये पुन्हा एकदा कोरोनाची रुग्णसंख्या झपाट्याने वाढतीय. ते पाहता अनेक जण टेस्टिंगसाठी पुढे येतात. काही जण सरकारी कॅम्पमध्ये जाऊन, तर काही जण खाजगी लॅबमध्ये जाऊन टेस्ट करतायत, तर अनेक जण असे सुद्धा आहेत जे सेल्फ कोविड टेस्ट करतायत. इथे आपण जर बघितलं तर हे रॅपिड अँटीजेन टेस्ट किट आहे, जे स्वतःहून आपण टेस्ट करू शकतो आणि 15 ते 20 मिनटामध्ये आपल्याला घरच्या घरी आपण पॉझिटिव्ह आहोत की निगेटिव्ह आहोत याचा रिझल्ट कळतो. मात्र ही टेस्ट झाल्यानंतर तो अहवाल मुंबई महापालिकेपर्यंत पोहोचत नाही. त्यांना पॉझिटिव्ह रुग्णांची एकूण संख्या जी स्वतःहून टेस्ट करत त्यांची कळत नाही आहे, आणि त्यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण असा होतो आहे की मग असे किती रुग्ण आहेत जे स्वतःहून टेस्ट करून पॉझिटिव्ह आलेले आहेत. मग घरच्या घरी टेस्ट केली तर पालिका प्रशासनाला त्याची माहिती मिळते का? समजा जर आपण आता ही टेस्टिंग किट घरी घेऊन गेलो आणि टेस्ट केली, तर साधारणपणे इथे आपण बघितलं तर दोन लाईन जर आल्या तर तो कोविड आल्या तर पॉझिटिव्ह, एक लाईन आल्या तर निगेटिव्ह, आणि फक्त ती टीम आहे. खालची लाईन आली तर तुमचं टेस्टिंगमध्ये हा इथे क्यू आर कोड, हा क्यू आर कोड आहे, तसा आतमध्ये एक लिटरेचर आहे, तो क्यू आर कोड आहे, तो तुम्ही स्कॅन केला की कंपनीकडे सगळा डाटा जात होतो. पण हे बरेचसे लोक करत नाहीत. स्कॅन न केल्यामुळे कळत नाहीये पॉझिटिव्ह आलाय की निगेटिव्ह आलाय. हो, स्कॅन न केल्यामुळेच हा प्रॉब्लेम होतो, कारण प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये स्कॅनर नाहीये ना, ते कसं स्कॅन करणार? खरी रुग्णसंख्या जी पॉझिटिव्ह आलेली ती बीएमसी पर्यंत पोहोचत नाहीये असं तुम्हाला वाटतं का? हो, नक्कीच पोहोचत नाही, कारण सगळेजण क्यू आर कोड स्कॅन करत नाहीयेत ना. त्याच्यामुळे जे पॉझिटिव्ह आहेत ते घरच्या घरी स्वतःला आयसोलेट करतात, डॉक्टरला फोनवरनं औषधं विचारतात आणि स्वतःला आयसोलेट करतात. पण दुसरीकडे मुंबई महापालिका आयुक्तांचं मात्र मत जरा वेगळं आहे. त्यांच्या मते प्रत्येक कोविड सेल्फ टेस्टची माहिती गोळा होत असते. एक लोकांनी माहितीसाठीच मग सांगू इच्छितो की लोकांना वाटतो की जे सेल्फ किट संदर्भात महानगरपालिकेला काहीच माहिती नाही, गोंधळ आहे. मी सांगू इच्छितो की जेव्हा सेल्फ किट मध्ये टेस्टिंग होते आणि एखाद्या मध्ये पॉझिटिव्ह येतो, इमिजिएटली आयसीएमआर वर ते लोड केला जातो आणि ऑनलाईन इन्फॉर्मेशन आमच्याकडे पोहोचते. उदाहरणार्थ काल मुंबईमध्ये 3,800 लोकांनी सेल्फ किट वापरले, त्यापैकी 288 लोक पॉझिटिव्ह आले, हे सुद्धा इन्फॉर्मेशन पहाटे माझ्याकडे आलेली आहे. कालची डेली होम किट किती वापर होतो, डेली होम किट किती पॉझिटिव्ह येत आहे, आमच्याकडे सर्व इन्फॉर्मेशन आहे. आम्ही एवढे सिस्टम निर्माण केलेले आहे की मुंबईचा जो मॉडेल आहे जगामध्ये एक नंबरवर आहे आणि प्रत्येक गोष्ट आमची ऑटो पायलट मध्ये आहे. आता डेटा गोळा होत असेल किंवा नसेलही, पण घरच्या घरी टेस्ट करत असाल तर निष्काळजीपणा करू नका, कारण कोरोना हा फक्त साधारण आजार नाहीये, तर त्यात छोटीशी चूक तुमचा जीव सुद्धा घेऊ शकते. जर तुम्ही सेल्फ कोविड टेस्टिंग किटद्वारे जर टेस्ट करत असाल तर त्याआधी तुम्हाला हा बारकोड स्कॅन करायचा आहे, आणि बारकोड स्कॅन केल्यानंतर जर तुम्ही कोरोना पॉझिटिव्ह आला तरच प्रशासन तुम्ही पॉझिटिव्ह आहात याची दखल घेईल आणि कोरोना पॉझिटिव्हच्या रुग्णसंख्येमध्ये तुमची नोंद होईल. अन्यथा तुम्ही कोरोना पॉझिटिव्ह आल्यानंतरसुद्धा कोरोना पॉझिटिव्हच्या आकडेवारीमध्ये लपाछपी होईल, जी सध्या या सेल्फ टेस्टिंगमुळे होताना पाहायला मिळते. कॅमेरामन आर्यन वार्गेसह मी वेदांत नेब, एबीपी माझा मुंबई. पुणेकरांची मेट्रोची प्रतीक्षा ही लवकरच संपणार आहे. लवकरच पुण्यात मेट्रो धावणार आहे. दरम्यान ही मेट्रो नेमकी कशी असणार आहे, पुण्याच्या गरवारे मेट्रो स्टेशनवरून त्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी, पाहूयात. पुणेकर ज्या मेट्रो ट्रेनची आतापर्यंत आतुरतेने वाट पाहत होते, त्या मेट्रो ट्रेन मधून आता त्यांना प्रवास करण्याचा मुहूर्त अगदी जवळ आलाय. एवढंच काय तर पुणे शहरामध्ये सध्या मेट्रोचं काम अतिशय वेगाने सुरू आहे.
एवढंच काय तर पुणे शहरात पहिल्या मेट्रो स्टेशन देखील आता जवळजवळ बनून तयार आहे, तो म्हणजे गरवारे कॉलेज मेट्रो स्टेशन। या मेट्रो स्टेशनवर काय सुखसुविधा प्रवाशांना मिळणार आहेत, हा मेट्रो स्टेशन कसा आहे, किती मोठा आहे, हे सगळं आता आम्ही तुम्हाला पहिल्यांदा एबीपी माझावर दाखवणार आहोत। प्रथम मेट्रो स्टेशनमध्ये येण्यासाठी आपल्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी एंट्री एक्झिटची सुविधा आहे। प्रत्येक एंट्री एक्झिटला एस्केलेटर किंवा लिफ्टची सुविधा असणार आहे आणि विदाऊट आपल्याला समोर जसे पाहिले तर आपल्याला इथं तिकीट मिळतील किंवा स्मार्ट तिकीटसुद्धा असतील। आपण या मेट्रोमधून सायकल घेऊनसुद्धा प्रवास करू शकता, तशी सुविधा आपल्या या पुणे मेट्रोनी खास करून केलेली आहे। तसेच सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून आपल्या मेट्रो स्टेशनवर बॅगेज स्कॅनर व मॅग्नेट स्कॅनर हे दोन्ही आपण बसवलेले आहेत। जसे आपण एअरपोर्टवर वगैरे पाहतो तर अशा अत्याधुनिक सुविधा आपल्या या स्टेशनवर आहेत। तसेच विदाऊट तिकीट प्रवास का करू शकत नाही, कारण आपण ॲक्सेस बॅरियर हे बसवलेले आहेत आणि ह्या ॲक्सेस कंट्रोलमध्ये जो तिकीट नसेल तर तुम्ही एंटर करू शकत नाही आहे। माझ्या मागून जी मेट्रो ट्रेन या ठिकाणी येते ती हाय स्पीड टेस्टिंग या ठिकाणी सुरू आहे। जवळपास 60 मिनिटात 32 किलोमीटरचं अंतर ही मेट्रो ट्रेन पूर्ण करू शकते। जर आपण बघितलं तर या प्लॅटफॉर्मवरून ही मेट्रो ट्रेन स्पीडनी आता कोथरूडकडे निघाली आहे। जवळपास 60 मिनिटात 32 किलोमीटरचं अंतर ही पूर्ण करणार आहे आणि जवळपास 6 डब्याची ही मेट्रो ट्रेन असणार आहे। जवळपास 900 प्रवासी ॲट अ टाईम या मेट्रो ट्रेनमधून प्रवास करू शकतात। अशा पद्धतीने ही मेट्रो ट्रेन आता जवळपास तयार आहे आणि लवकरच पुणेकर या मेट्रो ट्रेनमधून प्रवास करू शकतील। एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट।